शहराकडं नवऱ्यानं बायकोला जर एक चापट मारली ना तर ते 8 दिवस वया बोलत नाही. आणि त्यानं जर विचारलं माझी चड्डी बनायला कुठे आहे तर बसमध्ये तू शोधत त्याच्या थुतराकडे पाहिजे. इकडे खेड्यात दिवसा बदा झोडपली की संध्याकाळी बिचारी स्वयंपाक करते, त्याला खाऊ घालते स्वतःही खाते. त्याला काही समजत नाही, असा रागलो बघ असा काही ते जमतच नसते त्याला 8 दिवस राग भरणं. त्याचं तो अजून बसकन काढते ना मग राग भरून जर राहिली तर त्याला खाऊ घालते स्वतःही खाते. म्हणते का म्हणते तुम्ही घर आणला ना मला दिला नाही म्हणते. अशा असते काही काही बाया तर अशा गेला असते मार किती मारत होतं म्हणते. तू म्हणते तू दम आहे तर मारूनच टाक म्हणते, मला तू जाशील म्हणते जगात म्हणते. कोणी वाढवायला तुझा अरे सरक म्हणते तू मारून म्हणते, याला किती मारते तू म्हणते. असे असते मग गावातल्या बाया मी तर काय विषय भेटला म्हणून माय जाऊ दे. झाला का तुमचं चहा पाणी?